शनिवारी सकाळी नागपुरात सीबीआय आणि ईडी या अधिकाऱ्यांकडून छापेमारी सुरू करण्यात आल्याचं वृत्त समोर आलं आहे. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याशी संबंधित सीए विशाल खटवानी यांच्या घरी हे सर्च ऑपरेशन करण्यात आलं असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तब्बल 3 तास हे सर्च ऑपरेशन करण्यात आलं असल्याचं वृत्त समोर आलं आहे. शनिवारी सकाळी नागपुरात सीबीआयने सर्च ऑपरेशन सुरू केलं. नागपुरातील कोराडी लॅव्हरेज ग्रीन या निवासी टाउनशिप परिसरात सीबीआयकडून छापेमारी सुरू करण्यात आली. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. स्थानिक पोलिसांनाही या इमारतीत प्रवेश अद्याप देण्यात आलेला नाही. या छापेमारी संदर्भात अत्यंत गुप्तपणे कारवाई करण्यात येत असल्याचे समोर आलं आहे. सीए आणि शेअर ट्रेडिंग व्यवहाराशी संबंधित या व्यक्तीवर सीबीआयने छापेमारी केली आहे. ज्या व्यक्तीच्या कार्यालयावर छापेमारी करण्यात आली आहे तो एक सीए असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचं नाव विशाल खटवानी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. लॅव्हरेज ग्रीन सोसायटीत ही छापेमारी करण्यात आली आहे. अनिल देशमुख यांच्याशी संबंधित ही छापेमारी करण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. मात्र अद्याप या संदर्भात कुठलीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.